मित्रांनो, सध्या एका बुलेट रायडरचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय। त्याने आपल्या कृत्याने करोडो लोकांची मने जिंकलेली आहेत। नक्की असं काय केलं त्याने, चला तर व्हिडिओमध्ये पाहूयात। मित्रांनो, या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक आहे। या रस्त्यावर वाहनांची मोठ्या प्रमाणात ये-जा दिसत आहे। मात्र यात एका बाईकस्वाराने भर वाहतूक कोंडीतून एका रुग्णवाहिकेला रुग्णालयात जाण्यासाठी वाट करून दिली आहे। रुग्णवाहिकेला लवकरात लवकर पुढे जाता यावं म्हणून तो बाईकस्वार मार्ग करून देताना दिसून येत आहे। व्हायरल झालेला हा व्हिडिओ मुंबईतला आहे असे समजले आहे। पण या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील रुग्णवाहिका ही 3 दिवसांच्या लहान बाळाला हॉस्पिटलला घेऊन जात आहे असं कॅप्शनमध्ये लिहिण्यात आलं आहे। 3 दिवसांचं लहान बाळ घेऊन जात असलेल्या ॲम्ब्युलन्सला या तरुणाने जागा करून दिल्याने आज त्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे। व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा।